दोस्तों, मैं हूं यूसुफ अली, आप देख रहे हैं सैफ न्यूज लाइव। आइए देखते हैं आज की खास खबर। रुपेश जाधव आमचा कुरुले आणि इथले सगळे मंडळी, तो अक्षय कुठे राहतो तू? बाळा भांडुपला, व्हेरी गुड अक्षय। या मंडळीने आपल्याला रोजगार देण्यासाठी, आपल्याला जॉब देण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आहे। माझा एक मित्र आहे, त्याची बायको चायनीज आहे, चायनीज, आणि एकदा माझ्याकडे आले, त्यांचा एक छोटासा व्यवसाय आहे। त्यांना मी विचारलं, त्याच्या मिसेसला, तू एवढा चांगला बिझनेस करते, मी सोशल वर्क काय करते, काहीतरी कर, काहीतरी शाळा वेळ वाहन, तुम्ही म्हणून उघडचं मिनिंग ऑफ सोशल वर्क चायनीजच्या कॅन्टीन मध्ये। मी सांगितलं काहीतरी तू शाळा करायला पाहिजे, एखादं काहीतरी हॉस्पिटल बनवायला सांगे पाहिजे वगैरे। तुम्ही मला सांगितलं असं नाही आहे, आमच्या चायनामध्ये हे सगळं करणं हे सोशल वर्क आहे, पण सर्वात बेस्ट सोशल वर्क काय आहे, तर हाताला काम देणं, रोजगार देणं। की तुम्ही जेव्हा एका माणसाला रोजगार देता, तेव्हा त्याच्या घरातल्या चार पाच, त्याच्या घरातल्या पाच मेंबरना तुम्ही मेडिकल फॅसिलिटी देता, तुम्ही त्याच्यावेळी एज्युकेशन देता, त्यावेळेला त्याला कल्चर देतात, या सगळ्या गोष्टी तुम्ही देतात। त्यामुळे रोजगार देण्याचं काम जे तुम्ही करतात खरोखर पुण्याचं काम आहे, बरोबर। पण तुम्हा सगळ्यांना, विद्यार्थ्यांना, स्टुडंटना, तुम्ही आता नवीन जॉब लागणारे विद्यार्थ्यांना मी विनंती करणार आहे की तुझं वय किती आहे अक्षय? 27 वय आहे। या 27 वयामध्ये तो तुमच्यासारखी एवढ्या लोकांना रोजगार देण्यासाठी झटतो, प्रयत्न करतोय। तसं तुम्हाला जॉब मिळाल्यानंतर तुम्ही त्या कंपनीशी खूप प्रामाणिकपणे जॉब करा, म्हणजे कंपनीला तुमचं वेळ देऊ नका, तर तुमचं मन द्या, तुमचा ब्रेन द्या, कंपनीसाठी तुम्ही पूर्ण काही झटा, आणि ज्या कंपनीसाठी तुम्ही झटता त्या कंपनी मोठी कशी येईल ते बघा तुम्ही। मी स्वतः, माझी स्वतः, मी सोशल वर्क मध्ये असलो तरी माझी, मी स्वतः एक चांगला व्यावसायिक आहे, माझ्याकडे पण जवळजवळ 5000 वर्कर माझ्याकडे कामाला वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये, पण त्याबरोबर माझ्याकडे कामगार युनियन गेले 35 वर्षाला कामगार युनियन मी चालवतो, आणि त्या युनियन मधल्या जे माझे सदस्य आहेत त्यांना मी विनंती करतो की कधीही कंपनीला त्रास देऊ नका, कंपनी बंद होईल असं करू नका, संप करू नका, स्ट्राईक करू नका। मालकांना मी सांगतो, या कामगारांना मान मिळाला पाहिजे, हे कामगार त्यांचा घाम सुखायच्या अगोदर त्यांना त्यांचा रोजगार मिळाला पाहिजे, आणि बऱ्याच कामगारांना सांगतो मालकांना त्यांचा मान मिळाला पाहिजे। कारण एखादा मालक एखादा व्यवसाय करतो, त्याचे कष्ट काय असतात, त्याच्यामागे त्याचे काय इन्व्हेस्टमेंट असते, आणि त्याला काय त्रास असतो, मी स्वतः बघितलेला, उपभोगलेला, कारण मी या दोन्ही जॉब मध्ये गेलाय। म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही एक मनात आणायचं आहे की मी हा जॉब प्रामाणिकपणे करेल, फक्त 20 वर्ष जॉब करेल, 15 से 20 वर्ष, आणि त्यानंतर मी माझा स्वतःचा व्यवसाय टाकून कमीत कमी 15 लोकांना मी रोजगार देईल, असं तुम्ही ठरवत असाल तरच खरी तुम्ही भारतीय नागरिक आहात। आज आपल्या भारत देशाला छोटे छोटे रोजगार निर्माण करण्याची गरज आहे, आणि ते तुम्ही सगळं करू शकतात। कारण एखादा जर का 28 वर्षाचा तरुण तुम्हाला कोणा रोजगार देऊ शकतो, तर तुम्ही कोणाला रोजगार देऊ शकता? तुम्ही ह्यांच्याकडनं हेही शिक्षण घ्या, तुम्ही यांना हेही ट्रेनिंग द्या की हा तुम्हाला रोजगार देतोय, पण काही वर्षांनी तुम्ही स्वतः कसा रोजगार देऊ शकाल, तुम्ही कसा बिझनेस करू शकाल, हे तुम्ही या मुलांना शिकवायला पाहिजे। मी असं म्हणणार नाही की 100% लोक व्यवसाय होतील असं कधी होणार नाही, पण नक्की यातले एक 25-30% लोक व्यवसाय होऊ शकतात, सहज होऊ शकतात, हे तुम्ही करा अशी तुम्हाला मी विनंती करतो। बाकी सुपेजल तुमच्या फ्युचर लाईफला, आणि ही जी सगळी मंडळी, रुपेश किंवा ही सगळी मंडळी, ही जी सातत्याने तुमच्यासाठी झटत असतात, त्यांच्यासह एक तरुण कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासह ते जे सोशल वर्क करतात, ते सोशल वर्कमध्ये पण तुम्ही सहभागी व्हा अशी तुम्हाला विनंती करतो। नमस्कार, जय जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक। हमारे चैनल सैफ न्यूज लाइव पे अपने व्यापार एवं सेवा से संबंधित विज्ञापन हेतु मोबाइल नंबर 7385952786 अथवा 7738267786 पर संपर्क करें।